सुरुवात करूया सविस्तर बातम्यांना. आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महायुतीनं कंबर कसली आहे. महायुतीमधील घटक पक्ष भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात 2024 लोकसभा निवडणुकीकरता जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच खुलासा केलाय. जागा वाटपासंदर्भात फक्त चर्चा झाली असून फॉर्म्युला ठरलेला नाही असं मोठं विधान फडणवीसांनी केलंय. पाहूयात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजवलाय. लोकसभा निवडणुकीला अवघे 6 महिने अवकाश असल्यानं देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या मुलाखतीला महत्व प्राप्त झालंय. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजप 26 जागांवर तर शिवसेना आणि अजित पवार गट मिळून 22 जागांवर लढणार असल्याचं सांगितलं. जागा वाटपाच्या संदर्भात कुठलाही फॉर्म्युला ठरलेला नाही. मी केवळ एवढंच सांगितलं की ज्यावेळेस आपण बोलणी करतो तर त्या बोलणीला एक काहीतरी बेसिस आपल्याला द्यावा लागतो. तो बेसिस हा असेल की ज्यांच्याकडे ज्या जागा आहेत त्या पहिल्यांदा बेसिस मानलं जाईल. पण त्यातही समजा काही फेरबदल करायचा असेल तर त्यामध्ये चर्चा होईल. 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेची युती झाली होती. 2019 मध्ये भाजपनं 26 आणि शिवसेनेनं 22 जागा लढवल्या होत्या. त्या न्यायानुसार जर आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं 2024 मध्ये 22 जागांची मागणी केली तर अजित पवार गटाला किती जागा मिळणार असा प्रश्न आता निर्माण झाला. लोकसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला आणखी ठरलेला नाही. अधिकृतपणे त्याच्या बैठका होणे आणि त्यावर जागा निश्चित होणे व त्यावर शिक्कामोर्तब होणे याला आणखीन वेळ आहे. म्हणून जर त्यांनी जर अशी काही घोषणा केली असेल तर त्याबद्दल मला कल्पना नाही. परंतु जागा वाटपाचा फॉर्म्युला आतापर्यंत ठरलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं लोकसभा निवडणुकीत किती जागांवर समाधान होईल असा प्रश्न आता निर्माण झालाय. आता काल फडणवीस म्हणले आमच्या लोकसभेच्या जागा फिक्स झालेल्या आहेत. महायुतीच्या जागा वाटपात भाजपला 26 आणि शिवसेना अजित पवार गटाला मिळून 22 जागा मिळणार आहे. आता 22 जागांमध्ये शिवसेना आणि अजित पवार गटाला किती जागा मिळतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. प्रकाश आंबेडकर त्यांच्या वक्तव्यांमुळे सध्या चर्चेत आहेत. त्यांनी कालच्या सभेत संविधानासंदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्यात. सध्या संविधान जुनं झाल्याचं सांगत संविधान बदलाच्या चर्चा सुरू आहेत असं प्रकाश आंबेडकर कालच्या सभेत म्हणाले होते. संविधान ही एक व्यवस्था असून ती राज्य चालवण्याची व्यवस्था आहे. मात्र त्याच गोष्टीला तुम्ही बदलायला सांगता तेव्हा नवीन व्यवस्था काय येणार हे तुम्ही सांगा असा सवाल प्रकाश आंबेडकरांनी केला होता. यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय. संविधान कधीच कोणी बदलू शकत नाही. भारताचं संविधान पवित्र आहे असं म्हणत फडणवीसांनी प्रकाश आंबेडकरांना प्रत्युत्तर दिलंय. प्रकाश आंबेडकर साहेब हे बॅरिस्टर आहेत आणि त्यांना याची पूर्ण कल्पना आहे की भारताच्या संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर कोणालाच बदलता येत नाही, कोणालाच नाही. संविधानामध्ये ते परमिटेडच नाहीये. त्याच्यामुळे हा एक चुनावी जुमला आहे. संविधान बदलणार कोणाचा बाप संविधान बदलू शकत नाही. संविधान कधीच बदलणार नाही. भारताचं संविधान पवित्र आहे आणि देशाचे प्रधानमंत्री मोदीजी सांगतात आम्हाला गीता बायबल कुराणपेक्षाही महत्वाचं हे भारताचं संविधान आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे निवडणुका आल्या की दोन गोष्टी सुरू होतात. अर्ध्या लोकांचं संविधान बदलणार हे चालू होतं, अर्ध्या लोकांचं मुंबई तोडणार हे चालू होतं. आता हे आपल्याला वारंवार ऐकायला मिळेल. मुंबई कोणी तोडू शकत नाही, संविधान कोणी बदलू शकत नाही. त्यामुळे आता यांनी नवीन मुद्दे शोधले. आज हिंगोलीत झालेल्या जाहीर सभेत छगन भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांवर जोरदार हल्लाबोल केलाय. सध्या राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण तयार होताना पाहायला मिळत आहे. यावेळी 2 महिन्यात दिलेल्या कुणबी प्रमाणपत्रांना स्थगिती द्या, शिंदे समिती रद्द करा अशा मागण्या छगन भुजबळांनी आज ओबीसी मेळाव्यातून केल्या. यावेळी त्यांनी गावबंदीच्या मुद्द्यावरून सुद्धा हल्लाबोल केलाय. दरम्यान भुजबळांच्या सभेनंतर जरांगे पाटलांनीही भुजबळांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे पुन्हा एकदा भुजबळ आणि जरांगेंमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या.
ही शिंदे समिती आपण जी निर्माण केली सांगण्यात आले सुप्रीम कोर्टाकडून मराठा समाज मागास नाही मग ही शिंदे समिती ताबडतोब रद्द करा यांना काही अधिकार नाही जिथे गेले तिथे अगोदर म्हणाले 5,000 सापडले मग दुसऱ्या दिवशी म्हणतात 11,500 सापडले नंतर म्हणतात 13,500 आता लाखो आणि 2 कोटी 3 कोटी कागद हे सगळे गेल्या 2 महिन्यातील कुणबी प्रमाणपत्राला आश्रय द्या त्यांना जरी वाटत असं आमची दहशत ही त्या दहशतेखाली आम्ही 70 वर्ष मराठ्यांना मिळू दिला नाही आताही मिळू देणार नाही समिती रद्द करा कायद्याचे मालक झाले कधी संविधानाचे मालक झाले कोर्टाचे पुढचं न्याय करायला निघालेत ते कायदे स्वतःला काय समजायला लागलेत काहीच कळत नाही त्यांना सध्या ते होतच नसतं आमचं रद्द झालं की तुमचं सगळं ऑटोमॅटिक रद्द होईल मग ऑटोमॅटिक हे म्हणजे काय मी असं इशारा फिशारा नाही येऊ कारण आमच्या शासकीय नोंदी आहेत तुमच्या नोंदी फिंदी काहीच नाहीत मग तुम्हाला कसं घेतलं मग ओबीसी अरे याचं म्हणणं काय हे तर ऐका हे असं हा म्हणजे त्यांचं त्याचं म्हणजे लायकी नसणाऱ्याच्या हाताखाली काम करण्याची वेळ म्हणे आता मराठा समाजाला आलेले का रे बाबा आमची लायकी काढतो छत्रपती शिवरायाच्या स्वराज्यासाठी लढणाऱ्या प्रत्येक 18 पगड जातीतील बहुजन मावळ्यांकडे लायकी होती म्हणून ते शिवरायासाठी लढले ते राज्यकर्त्यांच्या बद्दलच होतं ते मुद्दाम भरकडे येणार आहेत आम्हाला चांगलं माहिती ते भरकडे त्यासाठी ते पांढरे झालेले जात हा त्यांना काळं व्हायचं वाटतं परत डोक्याचे केस ते पांढरे यासाठी झालेले लायकी देवांची त्यांनी काढली पंढरपूरची जाती जाती तीळ निर्माण करायची कोरडी काठ्याची भाषा त्यांनी केली हे असले धंदे आम्ही नाही करत एकमेकाच्या जातीचं संविधान लिहिण्याबद्दल आम्हाला किती आदर आहे ते तुम्ही आम्हाला का शिकू आपण पाहिलं तर सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात नेत्यांकडून अनेक वादग्रस्त वक्तव्य करण्यात येतात यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलंय कुठलाही समाज एकमेकांवर येणं योग्य नाहीये तसंच दुसऱ्यांवर टीका करणं टाळावं असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय महाराष्ट्रातले सगळे समाज हे महत्वाचे आहेत आणि महाराष्ट्राच्या वाटचालीमध्ये ते सगळे भागीदार आहेत त्याच्यामुळे कुठलेही दोन समाज एकमेकाच्या विरोधात एकमेकाच्या समोर येणं आसिफ हे काही योग्य नाही आणि म्हणून आमचा हा प्रयत्न आहे की कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ तयार होऊ नये महाराष्ट्राच्या सोशल फॅब्रिकला त्या ठिकाणी कुठेही एक प्रकारे त्याच्यावर डाग लागू नये असा आमचा प्रयत्न आहे आणि माझी सगळ्या समाजाच्या नेत्यांना हात जोडून विनंती आहे आपलं म्हणणं पूर्ण ताकदीने ठेवा पण दुसऱ्यांवर टिप्पणी करणं सर्वांनी टाळावी आज तारीख 26/11 मुंबईवर हल्ल्यातील जे मुंबईवर जे हल्ले झाले होते त्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी गेटवे ऑफ इंडियाजवळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संबोधित करत असतानाच अचानक पावसाने हजेरी लावली गडगडाटासह पावसाने जोरदार हजेरी लावली मात्र पाऊस सुरू असतानाही देवेंद्र फडणवीस यांनी भाषण सुरूच ठेवलं भर पावसात त्यांनी भाषण करत 26/11 शहीदांना आदरांजली वाहिली अमृता फडणवीस यांच्या पुढाकाराने ग्लोबल पीस ऑनर्सने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं विशेष म्हणजे सर्वच मान्यवर या भर पावसात उभे होते यावेळी श्री श्री रविशंकर यांचा सन्मानही करण्यात आला वर्ल्ड पीस करता जागतिक शांततेकरता ज्या प्रकारे श्री श्री रविशंकरजींनी काम केलेलं आहे आणि विशेषतः त्यांचं दिल्लीतलं संमेलन असो की न्यूयॉर्कमधलं संमेलन असो या प्रत्येक ठिकाणी जगातल्या सगळ्या फेथचे लोक एकत्रित आले आणि त्यांनी प्रण केला की आम्ही शांततेचा विचार करू भारताने जे वसुधैव कुटुंबकम सांगितलं ते प्रत्यक्षात आणण्याकरता श्री श्री रविशंकरजी मेहनत करतायत आणि आज जग जेव्हा आतंकवादाशी लढताय त्यावेळी जे शांतीकरता काम करतायत त्यांच्या मागे जगाने उभं राहण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून हा पुरस्कार आज त्यांना दिव्यज फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आला तर शरद पवार पुन्हा एकदा पावसातील भाषणामुळे चर्चेत आले निमित्त होतं कल्याण आणि नवी मुंबईतल्या दौऱ्याचं नवी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता शरद पवार कार्यक्रमस्थळी पोहोचताच पाऊस सुरू झाला यावेळी कार्यक्रम रद्द न करता तो सुरूच ठेवण्याची सूचना पवारांनी केली
त्यानंतर पवारांनी भर पावसात व्यासपीठावरून उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी निराशेवर मात करून संघर्ष करू आणि पुढे धैर्याने लढू असा निर्धार करण्याचं आवाहनच पवारांनी कार्यकर्त्यांना केलं. आजचा दिवस आज देशाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिली, संविधान दिलं. या संविधानाचा सन्मान आजच्या दिवशी सहन देशामध्ये केला जातो आणि निसर्गाची साथ असो अथवा नसो परिस्थितीची वाद करून देशाच्या ऐक्याच्यासाठी प्रयत्नांची फराकष्ट करणं हा विचार फुले आंबेडकरांनी शाहू राजांनी आपल्या सगळ्यांना दिला. मनसेनं पुन्हा एकदा मराठी पाट्यांचा मुद्दा हाती घेतलाय. दुकानांवर मराठी पाट्या लावण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून 25 नोव्हेंबरची डेडलाईन देण्यात आली होती. ही डेडलाईन संपताच मनसे पुन्हा आक्रमक झाली आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी रविवारी सकाळीच दहिसर आणि ठाण्यात खळखट्याक आंदोलन केलं. दिलेली डेडलाईन संपल्यानंतर रविवारी 6 च्या सुमारास मनसे कार्यकर्त्यांनी दहिसरमध्ये काही दुकानांवरील इंग्रजीत लिहिलेल्या पाट्यांची तोडफोड केली. या इंग्रजी पाट्यांवर काळं फासलं तर दुकानांवर मराठीत पाट्या लावण्याचं आवाहन करणारे पोस्टर्स आणि बॅनर्सही मनसेनं मुंबईभर लावले होते. सिनेट निवडणुकीसाठी नव्यानं सुरू केलेल्या मतदान नोंदणीची मुदत ही 30 नोव्हेंबरला संपणार आहे. नोंदणीसाठी अवघे 4 दिवस शिल्लक असतानाही पदवीधरांकडून मतदानासाठी फारसा प्रतिसाद मिळत नाहीये. तर सिनेट निवडणुकी प्रकरणी मंगळवारी उच्च न्यायालयात सुनावणी होणार असून मतदान नोंदणीला मुदतवाढ न देता 30 डिसेंबरला सिनेट निवडणूक जाहीर करण्याची मागणी याचिकाकर्ते ॲडव्होकेट सागर देवरे यांनी केली आहे. तिकडे बीडमध्ये शिक्षक भरतीच्या मुद्द्यावरून परीक्षा देणाऱ्या उमेदवारांनी शालेय शिक्षण मंत्र्यांना घेराव घातला. भरती प्रक्रिया लवकर का राबवली जात नाही असा प्रश्न करण्यात आला. तर भरती प्रक्रिया सुरू आहे. सर्व जिल्ह्यात भरती प्रक्रियेसंदर्भात आदेश दिल्याचं केसरकर यांनी स्पष्ट केलं. त्याचसोबत 5 वर्षात आपण 30,000 नोकऱ्या उपलब्ध करून दिल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. तुम्हाला अजिबात कळत नाही शिक्षक तुम्ही होऊ शकता का? तुमची साईट ओपन झालेली आहे. साईट ओपन आहे, रजिस्ट्रेशन आहे सर, पण प्रोसिजर पुढे चालतच नाही आहे ना. प्रोसिजर चालत नाही तर तुम्ही कॉम घेलं पाहिजे, तुमचा चॉईस दिला पाहिजे. एवढं सुद्धा जर तुम्हाला नाही ना सर, अजून मग चॉईस आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याला जाहिरात द्यायला सांगितलेली आहे आणि तुम्ही म्हणता तशी जाहिरात आली नाही. हे बघा, मी तुम्हाला सांगतो, ही जर बेशिस्त असेल तर तुम्ही सरकारी नोकरी देऊ शकत नाही. तुम्हाला एवढं माहिती आहे की नाही हे बघा, तुम्हाला एवढं सो नाही. तुम्ही कसं मुलांना शिकवणार मला सांगा. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. साईट ओपन झालेली आहे, झाली. मग तुम्हाला काय वाटत नाही का? मग तुम्ही कसं आला मला विचारायला? तुम्हाला माहिती आहे की साईट ओपन झालेली आहे, भरती चालू आहे. तर एक लक्षात घ्या, श्रद्धा आणि सबुरी. आपल्याला आजपर्यंत 5 वर्षात कोणी तुमची भरती केली? मी केली ना. मग या माझ्याकडे एक महत्त्वाची माझी मुलाखत चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही येता आणि एवढं बेशिस्त वर्तन हे नाही. माझी मुलाखत चालू आहे, त्याच्यानंतर तुम्ही मला भेटू शकला असता की नाही एक लक्षात घ्या. मी जेवढा प्रेमळ आहे तेवढाच मी कडक सुद्धा आहे. माझ्या दृष्टीने माझे विद्यार्थी महत्त्वाचे आहेत. तुम्हाला तुमच्या नोकरीची चिंता असते, त्याला 30,000 नोकऱ्या मी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आज अवकाळीने राज्यभरातल्या वेगवेगळ्या भागांना झोडपलं. मुंबईसह उपनगरात पावसाच्या सरी कोसळल्यात. ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. मुंबई, ठाणे, पालघरसह रायगड आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. कल्याणमध्ये अवकाळी पावसाची हजेरी लागली. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली. पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाची रिपरिप सुरू असून अवकाळी पावसाच्या जिल्ह्यात सुरू असलेल्या गवतपावली खरेदी केंद्रांना सुद्धा मोठा फटका बसलाय. तर हवामान खात्यानं 27 नोव्हेंबरपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यानं अवकाळी पाऊस सुरू झाल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. मुंबई
मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. गेटवे ऑफ इंडिया ते बेलापूर मार्गावर इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबईतील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी जलवाहतुकीला चालना देण्याचा प्रयत्न मुंबई सागर मंडळ तसंच मुंबई बंदर प्राधिकरण करत आहे. त्यासाठी गोव्यात 4 बोटींची बांधणीही करण्यात येते आहे. त्यापैकी 2 बोटी डिसेंबरपासून सेवेत दाखल होती. ही सेवा सुरू झाल्यानंतर गेटवे ऑफ इंडिया ते बेलापूर हे अंतर केवळ 1 तासात पार करता येणार आहे. या प्रवासासाठी 100 ते 150 रुपये भाडं आकारलं जाईल. तुर्तास गेटवे ऑफ इंडिया ते बेलापूर अशी सेवा सुरू करण्यात येणार असली तरी सुद्धा भविष्यात गेटवे ऑफ इंडिया ते बेलापूर व्हाया एलिफंटा अशी ई वॉटर टॅक्सी सेवा सुरू करण्याचा विचार आहे. तर नवी मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. नवी मुंबईच्या कामोठे इथं भूकंपाचे सौम्य हादरे जाणवलेत. भूगर्भातून मोठे आवाजही झालेत. पनवेल कामोठे शहरात आज सकाळी सौम्य हादरे होऊन भूकंप झाल्याची घटना समोर आली आहे. हे हादरे बसण्याआधीच एक मोठा आवाज झाला आणि काही सेकंदांसाठी कंप झाल्याचं जाणवलं. मात्र हा धक्का सौम्य असल्याचं सांगितलं जात असून सुदैवाने यात कोणतीही हानी झालेली नाही आहे. फोर सेकेंड्स पर एक अर्थक्वेक हुआ है जो ऑफ महाराष्ट्र कोस्ट है, बॉम्बे के समुद्र में हुआ है और उसका लैटिट्यूड 18 डिग्री है और 72 डिग्री पर है. उसका जो एपिसेंटर है वो 15 किलोमीटर डेप्थ में है और इंटेंसिटी 2.9 है जो माइल्ड कैटेगरी में आता है. ये इससे ज़्यादा कोई नुकसान नहीं होगा लेकिन ये आसपास के क्षेत्र में पनवल और इस एरिया में नवी मुंबई काफ़ी एरिया में फेल्ट हुआ है. या बातम्यांसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठेही जाऊ नका. पाहत रहा न्यूज 18 लोकमत.